या पराठ्याचं जेवढं कौतुक करावं ना, तेवढं थोडंच आहे. फक्त चवीच्या किंवा दिसण्याच्या बाबतीत बोलत नाही आहे. दिसण्याच्या बाबतीत तर मस्तच दिसतो आहे. चवीला एवढा भन्नाट लागतो. एक सोडून एकाच वेळी मुले 5-5 पराठे संपवतील एवढा भन्नाट लागतो चवीला. भरपूर पालेभाज्या घालून बनवलेला आहे, त्यामुळे पौष्टिकता तर विचारायलाच नको. यासोबत अशी एक टमाटरची चटणी बनवूया, जी यासोबत काय कुठल्याही पराठ्यासोबत मस्तच लागते. मूठभर मेथीची पानं घ्यायची, देठं वापरायची नाही. अशी पाण्यामध्ये घालायची, अलगद उचलून घ्यायची, म्हणजे तळाशी माती जाऊन बसते आणि मेथी किंवा पालक स्वच्छ धुतल्या जाते. मूठभर पालक घ्यायची, अशाच पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायची. पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवूया. इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहे. बटाटे सोलून घ्यायचे. पूर्णपणे गार झाल्यानंतर कुस्करून घ्यायचे आणि कुस्करत असताना यातल्या सर्व गुठळ्या नीट मोडल्या जातील याची काळजी घ्यायची. म्हणजे पराठा जेव्हा आपण भरू ना, तेव्हा सारण फुटून बाहेर येणार नाही. यामध्ये आता सर्वात आधी धनेपूड घालायचा आहे. थोडा किचन किंग मसाला आवडत असेल तर घाला. थोडा गरम मसाला घालायचा. लाल तिखट घालायचं, बारीक चिरलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व छान एकजीव करून घ्यायचं. या पराठ्याची विशेष काय आहे, यासाठी आपल्याला सारण शिजवण्याची गरज पडत नाही. लवकरात लवकर तयार होणारा पराठा आहे. यामध्ये मी थोडा चाट मसाला आणि 1 चमचा तेल घातलेला आहे. सारण इथे तयार झालेलं आहे. मेथी आणि पालक पाणी निथळण्यासाठी ठेवलेली होती ना, त्यातलं पाणी निथळल्या गेलेलं आहे. थोडी कोरडी झाली, की एका चॉपरमध्ये घालायची आणि याला चॉप करून घ्यायचं. किंवा चॉपर नसेल, तर तुम्ही सुरीनी बारीक चिरून सुद्धा याला वापरू शकता अशा पद्धतीने. पण चॉपरलाही छान चॉप केल्या जाते. आता पालक सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला चॉपरला चॉप करून घ्यायची आहे. जो देठाकडचा भाग असतो ना, तो काढून घ्यायचा आणि फक्त पानं-पानं वापरायची आहे. अशा पद्धतीने चॉपरला बारीक अशी चॉप करून घ्यायची. तुमच्याकडे जर मेथी किंवा पालक यापैकी काही एक असेल, तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता. यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे 2 ते 3 चमचे. तुम्हाला जर पराठा छान खुसखुशीत किंवा कडक असलेला आवडत असेल, तर तुम्ही बेसन पीठचा वापर जास्त करू शकता. मी 1 चमचा घातलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, ओवा घालायचा, हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं, धनेपूड घालायचं. सोबतच इथे मी 1 चमचा तूप घालते आहे आणि 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट घालते आहे. पराठा काही जणांना खुसखुशीत आवडतो, काही जणांना मऊ आवडतो. मला मऊ पराठे आवडतात. त्यामुळे मी खूप जास्त प्रमाणात बेसन पीठ घातलेलं नाही. तुम्ही थोडं बेसन पीठ अजूनही जास्त घालाल, तर पराठ्याला चव छान येते आणि पराठा जो आहे ना, तो खुसखुशीत बनतो. यामध्ये आता आपल्याला पाणी घालून याचा एक डो तयार करायचा आहे, घट्टच तयार करायचा. आता एक पॅन ठेवायचा आहे. इथे मी 3 टोमॅटो घेतलेले आहे. लाल कलरचे टोमॅटो घ्या, म्हणजे चटणीला रंग छान येतो. आता जो देठाकडचा भाग आहे ना, तो असा काढून घ्यायचा आणि टोमॅटोचे एकाचे 2 भाग करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि चटणी बनवण्यासाठी इथे आपल्याला 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या सुद्धा लागणार आहे. आता पॅनमध्ये 1 ते 2 पळी तेल घालायचं. तेल थोडं जास्त घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटो असे आपल्याला छान साल वेगळे होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. सोबतच मी लसूणच्या पाकळ्याही घालते आहे. लसूणच्या पाकळ्या तळून झालेल्या आहेत, तर या मी वेगळ्या करून घेते आणि टोमॅटो दोन्हीही बाजूनी छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. यामुळे चटणीला चव छान येते आणि एक स्मोकी फ्लेवर सुद्धा येतो. आता याचे साल बघू शकता तुम्ही, असे अलगद वेगळे व्हायला हवे. याचे साल आपण असे वेगळे करून घेतलेले आहे. टोमॅटो सुद्धा काढून घेऊया. जे उरलेलं तेल आहे ते तुम्ही भाजीसाठी वापरू शकता किंवा थोडंफार तेल आपण चटणीमध्ये सुद्धा घालणार आहोत. आता इकडे मी चटणीसाठी एक सुका कांदा बारीक चिरून ठेवलेला आहे. अगदी बारीक असा चिरायचा आणि चटणीसाठी जे साहित्य आपण घेतलेलं होतं, म्हणजे टोमॅटो जे शिजवून घेतलेले आहे, लसूणही शिजवून घेतला, एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर लागणार आहे. तर सर्वात आधी आपण टोमॅटो जे आहेत ना, ते असे छान सुरीने चिरून घेऊया. अगदी बारीक असे चिरायचे आहे, म्हणजे एकजीव व्हायला हवे. हे सर्व जिन्नस आपल्याला चटणीसाठी एकजीव करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आणि लसूणच्या ज्या पाकळ्या आहेत ना, त्या सुद्धा अशा बारीक सुरीने चिरून घ्यायच्या आणि हे सर्व आता एकत्रित करायचं आहे अशा पद्धतीने. यामध्ये मी घालते आहे कोथिंबीर आणि सोबतच जी हिरवी मिरची मी घेतलेली होती, ती सुद्धा अगदी बारीक अशी चिरून घालायची आहे. छान लागते. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल, तर तिखटही घालूया. तिखटमुळे रंग छान येतो, चवीलाही छान लागतं. तर तुम्हाला तिखट नसेलच आवडत, तर तुम्ही हिरवी मिरची थोडी जास्त घालू शकता. हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला
मीठ घालायचं आहे. तर इथे मी काळ्या मिठाचा वापर करते आहे. साध्या मिठाऐवजी काळं मीठ घाला, छान चव येते. लाल तिखट घालते आहे. थोडं धनेपूड घालायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये जे उरलेलं तेल होतं ना, ज्यामध्ये आपण टोमॅटो शिजवलेले होते, त्यातलं थोडं तेल मी घालते आहे. लसूण आपण यामध्ये फ्राय केलेले होते ना, त्यामुळे तेलाचा जो छान सुवास आहे ना, तो चटणीला येतो. तर बघा इथे ही आगळ्या-वेगळ्या पद्धतीने बनवलेली टोमॅटोची कच्ची चटणी तयार झालेली आहे. आता डो बघूया. डो काही वेळानंतर सैलसर होतो, कारण यामध्ये आपण पालेभाज्यासोबत मीठही घातलेलं होतं. मिठामुळे पालेभाजीला पाणी सुटतं आणि डो ओलसर होतो. त्यामुळे थोडं आपल्याला कोरडं गव्हाचं पीठ घालून परत एकदा मळून घ्यायचं आहे आणि नंतर याचे पराठे बनवायचे आहे. चला आता एक मी छोटी गोळी घेतलेली आहे. याची अशी एक कटोरी बनवायची. याच्या आतमध्ये हा बटाट्याचा मसाला भरायचा आहे. आणि याला जसं आपण पुरणपोळीला बंद करतो ना, तशा पद्धतीने याला बंद करायचं आहे. अशा पद्धतीने. नीट बंद करायचं म्हणजे सारण जे आहे ना, ते पराठ्याच्या फुटून बाहेर येणार नाही. चला आता याला लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना कोरड्या गव्हाचं पीठ घालायचं आणि याला छान असं पातळ लाटून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला मऊ लुसलुशीत पराठा हवा असेल ना, तर थोडं जाडही ठेवू शकता. अगदी तुम्हाला कडक असा पराठा आवडत असेल खुसखुशीत, तर थोडं पातळ लाटायचं आणि अगदी मंद आचेवर तेल घालून छान शेकून घ्यायचा. म्हणजे पराठा जो आहे ना, तो जास्त खुसखुशीत बनतो. मला तर जास्त डाग पडलेला पराठा खायला आवडतो. तर त्यासाठी अगदी मंद आचेवर छान तेल घालून पराठा शेकायचा. म्हणजे पराठा छान खुसखुशीत होतो आणि डागही छान पडतात. दोन्ही बाजूनी तेल लावून घेऊ शकता. तुपाचाही वापर करता येईल किंवा तुम्हाला बटर आवडत असेल तर बटरचाही वापर करता येईल. तर आता दोन्ही बाजूनी तेल घालून हा पराठा मी शेकून घेते आहे. बघा, हा पराठा दिसण्याच्या बाबतीत म्हणाल ना, तर एवढा मस्त दिसतो आहे, की बघताच कुणाचीही खाण्याची इच्छा होईल. भरपूर पालेभाज्या घालून बनवलेला हा पराठा फक्त पौष्टिकच नाही, तर चवीला एक नंबर लागतो. म्हणजे मी तर असं म्हणेल, की सर्व पराठ्यामध्ये सर्वात पौष्टिक असणारा हाच पराठा आहे. एक तर यामध्ये आपण बटाट्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा पराठा पोटभरीचा आहे. भरपूर पालेभाज्या घातलेल्या आहे, त्यामुळे यामध्ये व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात आहे. मुलांना तुम्ही जर मेथी आणि पालकची भाजी खायला सांगाल ना, तर मुले अजिबात खाणार नाही. तुम्हाला अनुभव असेलच. पण तुम्ही पराठे बनवून जर मुलांना खायला घालाल ना, तर मुले एक काय, एक सोडून 5-5 पराठे एकाच वेळी संपवतील. एवढा भन्नाट लागतो हा पराठा चवीला. आणि तुम्हाला सुद्धा डाएटमध्ये हेल्दी ब्रेकफास्ट इन्क्लूड करायचा असेल, तर हा पराठा नक्की ट्राय करायला पाहिजे. रेसिपी ट्राय करून बघा. जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर नक्की करा. आणि हो, बनवल्यानंतर हा पराठा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन पराठा रेसिपीज, हेल्दी रेसिपीज पुढेही बघायची असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि Facebookवर घरोघरी अन्नपूर्णा या नावाने माझे फेसबुक पेज आहे, त्या पेजलाही फॉलो करा. लवकरच भेटूया. तोवर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी मनःपूर्वक आभार. धन्यवाद.